नमस्कार, गोमंतकमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. इफ्फीला सुरुवात झाली आणि इफ्फीमध्ये गोव्याच्या 6 शॉर्ट फिल्मचं सिलेक्शन झालेलं आहे आणि यामधली एक शॉर्ट फिल्म म्हणजे निमण्या दिसाक. निमण्या दिसाकचा डिरेक्टर आता आपल्यासोबत आहे. तर निमण्या दिसाक नेमकं काय आहे आणि त्याच्याकडून त्याचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार राज, तुझं गोमंतकमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या शॉर्ट फिल्मचं इफ्फीमध्ये सिलेक्शन झालं आहे, तुला काय वाटतं, तुझ्या भावना काय आहेत? मला खूप आनंद झाला आहे, कारण गोव्यामध्ये इतका मोठा प्लॅटफॉर्म मिळणं खूप कठीण होतं. पण इफी आणि ESG गोवा यांच्या टायअपमध्ये आम्हाला हा प्लॅटफॉर्म भेटला आहे, स्पेशल स्क्रीनिंग भेटली आहे. त्याच्यासाठी मी त्यांचा खूप आभारी आहे. निमण्या दिसाकची कल्पना तुला कशी सुचली, कशी सुरुवात झाली शॉर्ट फिल्मची? आम्ही नॉर्मली डेथला जातो आहे, फ्युनरलला. तिकडे आपल्याला वेगळे वेगळे प्रकारचे लोक दिसतात. तर तिकडूनच मला ही आयडिया मला एक आयडिया आली की आम्ही हे कशाला दाखवत नाही की तिकडे लोक जाऊन काय करतात. मी ऐकल्याप्रमाणे निमण्या दिसाकची टीम खूप मोठी आहे. मग ॲज अ डिरेक्टर तुला काय चॅलेंज होतं एवढ्या मोठ्या टीमला हँडल करणं? टीम हँडल करणं हीच मोठी चॅलेंज होती, कारण 35 ते 40 पीपल घेऊन एका सेटवर शूट करणं वॉज व्हेरी डिफिकल्ट फॉर मी. कारण आमच्याजवळ इतका मोठा क्र्यू नव्हता, आमच्याजवळ मिनिमम क्र्यू होता आणि त्याच्यात ते ॲडजस्ट करणं हे मोठा टास्क होता आपल्या. ज्या वेळेला शूटिंग सुरू झालं त्यावेळेला तुला त्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुला काय अडचणी आला का, किंवा तुझा काय तो अनुभव काय होता? अडचणी खूप आल्यात, कारण आपण पहिला दिवस होता आमचा शूटचा. आणखी आम्ही शूट लोकेशनवरती पोचलो आणि तिकडेच मला कळालं की जनरेटरचा बेल्ट तुटला आहे. तर आपला शूटिंग तिकडेच थांबला. मग तो बेल्ट रिप्लेस झाला. असं करून आपण शूट करायला जात होतो, इथल्यान आपला टेक्निकल इश्यू झाला. तर असं करीत आपण ते मात करून पुढे आलो आहे. राज, मला सांग, ज्या वेळेला तुला कळलं की तुझ्या शॉर्ट फिल्मचं इफ्फीमध्ये सिलेक्शन झालं आहे, जेव्हा तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती? तर रिॲक्शन म्हणजे मला खूप आनंद झाला, कारण इतका मोठा प्लॅटफॉर्मवरती आपण आपली फिल्म प्रेझेंट करतो आहे. तर ह्याच्या पलीकडे आणखी काय हे नाही, म्हणजे आनंद नाही. आता इथून पुढे आम्हाला तुझे कुठले प्रोजेक्ट्स पाहायला मिळणार आहेत, काय सांगशील पुढील भविष्याबद्दल? आणखी 2-3 प्रोजेक्ट्स माझे अपकमिंग आहे, त्याच्यावरती काम चालू आहे. तर लवकरच ते पाहायला भेटेल, कदाचित नेक्स्ट इंडियन पॅनोरामाला. अरे हो, नक्की तुझं सिलेक्शन तिकडे पण होईल. तुला खूप खूप शुभेच्छा त्यासाठी. थँक्यू सो मच. तर मंडळी, निमण्या दिसाकमधला एक कलाकार हा आपल्या गोमंतक परिवाराचाच एक भाग आहे. त्याच्याशी पण आपण गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहे सौरभ. तुझं खूप खूप स्वागत गोमंतकमध्ये. आणि इफ्फीमध्ये जो शॉर्ट फिल्मचं सिलेक्शन झालं आहे, तुला काय वाटतं, काय सांगशील? खूप आनंद झाला आहे. मागच्या वर्षीसुद्धा नशिबाने चांगली अशी शॉर्ट फिल्म माझी सिलेक्ट झाली होती इफ्फीसाठी. यावर्षीसुद्धा सिलेक्ट झालेली आहे. तो आनंद द्विगुणित झाला आहे. आणि यावेळी जी शॉर्ट फिल्म होती ती निमण्या दिसा, भरपूर मोठी कास्ट होती आणि थोडंसं चॅलेंजिंग काम होतं. डायरेक्टरला पण चॅलेंजिंग होतं, आम्हाला पण चॅलेंजिंग होतं. आणि त्यात झाली सगळी बरोबर झाली. बघितली फिल्म, लोकांचा रिस्पॉन्स आवडला, सगळ्यांना आवडली, मला पण आवडली. चांगलं आहे, मजा आली. सौरभ, ज्यावेळेला तुला समजलं की इफ्फीमध्ये तुमचे शॉर्ट फिल्मचं सिलेक्शन झाले, तुझी फर्स्ट रिॲक्शन काय होती? म्हणजे आनंद. मला फोन केला राजनी की सौरभ, म्हणला कॉंग्रॅच्युलेशन्स, आपली फिल्म इफ्फीला सिलेक्ट झाली. मी अक्षरशः कॉर्डवरनं उडी मारली आनंदाने आणि उड्याच मारायला लागलो. कारण मागच्या वर्षी एक फिल्म झाली होती सिलेक्ट आणि सलग यावर्षीसुद्धा एक शॉर्ट फिल्म सिलेक्ट होणं म्हणजे खूप आनंद वाटतो. तो मजा आली. तो दिवस अख्खा आनंदात गेला माझा. गोमंतक परिवाराला आम्हाला तुझा अभिमान आहेच आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद.